आज मी उपमा करत आहे. त्याला लागणारं साहित्य: रवा, कांदा, एक मोठा कांदा चिरलेला आहे, निंबू, हिरवी मिरची, गोड लिंबाचा पाला, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग, मीठ, तेल, मुगाची डाळ, मोहरी, जिरा. हा एवढं साहित्य लागणारं आहे. आता मी बनवायला सुरुवात करते. आता मी रवा भाजत आहे. हा 400 ग्राम रवा आहे. रवा छान लालसर भाजीपर्यंत भाजायचं. छान झालेला आहे ब्राऊन. याची सुगंध पण येत आहे भाजल्याची. हा झालेला आहे. आता मी याला काढून घेते. प्लेटमध्ये काढून घेते. छान भाजलेला आहे. आता मी फोडणी देते. 2 चमच तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. मी मोहरी घालते 1 चमच. एक चम्मच जीरा, थोड़ा हिंग, कांदा, थोडं कोथिंबीर घालते, हिरवी मिरची, कढीपत्ता, हे मुगाची डाळ, मीठ, स्वादनुसार मीठ घालत आहे. हे झालेलं आहे. कांदा थोडा ब्राऊन करायला नाही लागत, त्याला अर्धवट कच्चं ठेवावं लागते. आता रवा टाकलेला आहे. आता पाणी घालत आहे. हा एक वाटी रवा आहे. 1.5 वाटी पाणी घालत आहे. हे झाकून घेते मी.
झालेला आहे उपमा. ठोकर रवा असला त्याला डबल पाणी लागते. 1 वाटी रवा असला तर त्याला 2 वाटी पाणी टाका. छान. बारीक रव्यामध्ये जास्त पाणी नाही लागत. बघा हा असा झालेला आहे रवा. रव्यामध्ये लिंबूचा रस किंवा इमलीचं पाणी हे घालावा. छान स्वादिष्ट लागते. हा उपमा तुम्ही पण करून बघा. कसं झालेलं आहे ते कमेंट करून सांगा. देसी फूड रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. कसं बनवून बघा, कसं झालेलं ते सांगा.